आयज गोयचे टॅक्सी ओनरांक जो स्पीड गव्हर्नर घालचो म्हणून कायदो हा तो कायदो तेंच्यांनी सांगला तुम्ही फुडें व्हरात नाजाल्यार रद्द करा म्हणजे हो कायदो काडचो. स्पीड गव्हर्नर शूड बी देअर फॉर ऑल व्हेकल्स, ऑल प्रायवेट व्हेकल्स. आतां म्हाजे कडेन आमची रेंज रोवर हा, त्याची स्पीड कितली हा? सो आय कॅन ड्रायव्ह एट अ स्पीड ऑफ 150 and they cannot drive. It's not right. So it's a tourist taxi vehicle. They always are in that limit of speed. It's their own vehicle. They can accident kori na. So government आमी रिक्वेस्ट केल्लो की हे स्पीड गव्हर्नर ची रूल काडची म्हणून. But it is this order had come from Supreme Court आणि एक कमिटी काढलेली तेजे वरसून काढलेली ही ऑर्डर. They had decided which vehicles to be in part of the speed governors, which commercial vehicle. So तितून आता तेंच्यांनी लास्टाक ट्युरिस्ट टॅक्सी हाडल्या. पयली ट्युरिस्ट टॅक्सी नासली. सो म्हाजो रिक्वेस्ट हा की ट्युरिस्ट टॅक्सी तुमची काडची. I will make necessary letter today to Nitinji Gadkari also and Director of Transport Goa to issue memo and let them ply the vehicle. कित्याक तेंचे पोट टॅक्सी बिझनस जे आमचे अनएम्प्लॉयड युथान घातला, जे आमच्या गोंयकारांनी घातला, that is the only business which is in the hands of the locals.